श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा जो सर्व दुःखांचा नाश करेल आणि आपल्याला सुख शांती प्रदान करेल असा मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र जर तुम्ही मन लावून पूर्ण श्रद्धेने ऐकला तर तुम्हाला अचानक धनलाभ होईल, तुमचे सर्व कष्ट नष्ट करेल आणि तुमची सर्वात कठीण इच्छा पूर्ण करेल. अट एवढीच आहे, मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे. मंडळी, तुम्ही हा मंत्र योगायोगाने ऐकणार नाही तर स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्याकडे हा मंत्र खेचला गेला आहे. आजचा दिवस विलक्षण आहे. स्वामी स्वतः तुम्हाला हा मंत्र देऊ पाहत आहेत. आज तुझा विजय नक्की आहे. हा तो क्षण आहे ज्याची तू आतुरतेने वाट पाहत होतास. ज्या गोष्टीसाठी तू कष्ट केले, ज्या इच्छेसाठी तू रात्रभर जागलास, ज्यासाठी तू रोज देवापुढे डोळे मिटून प्रार्थना करत होतास, तीच वेळ तुझ्या समोर आज आली आहे. जेव्हा स्वामींना भक्तांना काही द्यायचे असते तेव्हा साऱ्या विश्वाचे गणितच बदलते. तुझ्या नशिबाचे गणित आज बदलायला निघाले. तुझ्या हातात आता हार नव्हे तर विजय आहे. या विजयात दडलेले आहे तुझे अपार कष्ट, जे की तुला तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यास मदत करेल. तू जी स्वामींवर श्रद्धा ठेवली, भक्ती केली आणि ती गोष्ट मिळेपर्यंत वाट पाहिलीस, संयम ठेवलास, त्याचे फळ तुला मिळणार आहे. तुझ्या मनातला विश्वासच तुझ्या यशाची तारीख ठरवणार आहे. किती वेळा तू मनातून खचला असशील, माझ्या भाग्यात काय लिहिलेले असेल, मी एवढा प्रामाणिक आहे तरी माझ्याच वाट्याला हे दुःख का आहे. पण आज स्वामींनी तुला या मंत्राद्वारे सांगू पाहत आहेत, बाळा, मी तुझे प्रारब्ध लिहिले आहे. तुझ्या प्रत्येक चांगल्या वाईट कर्माचा हिशोब ठेवला आहे. तुझे कष्ट उपसले ते फुकट गेले नाही. आज मी तुला त्या प्रत्येक अश्रूचे सोने करून देणार आहे. जेव्हा स्वामी तुझा न्याय करायला निघतात तेव्हा कोणताही अडथळा पुढे जायला लागतो. ज्यांनी तुझा अपमान केला तेच तुझे नाव आदराने घेणार आहेत. ज्यांनी तुझ्यावर अविश्वास दाखवला तेच आता म्हणतील, खरंच या माणसाच्या मागे स्वामी समर्थ आहेत. आजपासून तुझे जीवन हळूहळू एका चांगल्या दिशेने बदलायला लागेल. पहिले तुझे मन स्थिर होईल. जे मन आत्तापर्यंत भांबावलेले होते, त्या मनाला खरे काय आणि खोटे काय याचा बोध होत नव्हता, जे मन अतिशय समस्येत होते, तेच मन आता श्रद्धेने भरून जाणार आहे. तुला प्रचिती येईल की हो, काहीतरी चांगले होऊ पाहत आहे. ही भावना काही साधी नाही, हा स्वामींचा मंत्ररूपी आशीर्वाद आहे. कधीकधी आपण स्वतःचा विश्वासच गमावतो. आपल्या मनात अनेक शंका कुशंका येत असतात. स्वामी म्हणतात, माझ्यावर शंका का घेतोस? कारण मीच तर तुझ्यात आहे. तू आजपासून एक गोष्ट मनात बिंबव, मी एकटा नाही, माझ्यासोबत हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. ते माझ्या हृदयात आहेत, जे माझ्या श्वासात आहेत आणि ते माझ्या प्रत्येक निर्णयात देखील आहेत. आजची तारीख लक्षात ठेव बाळा, ही तारीख आहे तुझ्या विजयाची, तुझ्या यशाची, तुझ्या स्वप्नपूर्तीची ही तारीख आहे. तुझ्या नाविन्यपूर्ण जीवनाची ही तारीख म्हणजे तुझ्या प्रार्थनेचे फळ आहे. तू कितीही अडचणीत असला, कर्जात बुडालास किंवा तुझ्या सर्व अडथळ्यांनी थकून गेलास तरी स्वामी तुला सावरून घेतील. ते तुला सर्व काही देतील जे तुला हवे आहे. विश्वास ठेव आणि हा मंत्र संपूर्ण ऐक. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे,
त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। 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 त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः।
त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म
श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः। त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नमः।